ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे कृष्णा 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 हरे हरे रामा राम राम हरे कृष्णा। पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या अध्ययन वर्गामध्ये। अं, ठीक आहे, आपण 15 अध्याय पूर्ण केलेले आहेत। 16वा अध्याय आज श्रीवास ठाकूर म्हणजे जे पंचतत्व मंत्रामध्ये आपण म्हणतो ना, जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्त श्रीवास ठाकूर हे जे चैतन्य महाप्रभूंच्या काळातील त्यांचे पार्षद आहेत, तर त्यांचा आज तिरोभाव दिवस आहे, म्हणजे डिसॅपिअरन्स डे आहे। आणि श्रीवास ठाकूर म्हणजे हे नारद मुनींचं तत्व आहे आणि हे भक्तांचं म्हणजे भक्तांचं प्रतिनिधित्व करतात असे हे नारद मुनींचा अवतार आहे। आणि त्यांचा आज तिरोभा दिवस आहे। त्यांच्या चरणी सादर प्रणाम आणि आपण त्यांच्यासाठी मंत्र म्हणू। हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा। कृष्ण हरे कृष्ण। तो आपण 16व्या अध्यायाला सुरुवात करू। 15 अध्याय पूर्ण झालेत आपले। 16व्या अध्यायाचे नाव आहे दैवासुर संपद विभाग योग। जसं आपण 13व्या अध्यायापासून सुरुवात केलेली आहे की जिथे ज्ञानाला भगवंतांनी ज्ञान योगाला सुरुवात केली। मग हा ज्ञान योग काय, तर भगवंतांनी ज्या भक्ती योगाचा मार्ग सांगितला, या भक्तीमध्ये शिरायचंय कसं आहे, हो या भक्तीमध्ये शिरायला त्या भौतिकतेमधनं बाहेर यायला पाहिजे। मग ते कसं यायचंय, हाच मार्ग भगवंत सांगतायत। आणि म्हणून 13व्या अध्यायातच आपण बघितलेलं आहे की याचं ज्ञान भगवंतांनी दिलंय की क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे। जे दोन क्षेत्रज्ञ आहेत, झाड रूपी शरीरावर दोन क्षेत्रज्ञ म्हणजे दोन पक्षी बसलेले आहेत, आत्मा आणि परमात्मा। हा आत्मा आणि परमात्मा, परमात्म्याचाच अंश आहे आत्मा, पण तो इतका शरीर रूपी भावनेमध्ये गुंतून पडलेला आहे की सगळं सोनं नाणं आणि हे हवंय ते हवंय त्या ह्याच्यात परमात्मा बघतोय पण याचं लक्षच नाहीये। आणि अशा प्रकारे आपण ज्या 13व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की ज्ञान चक्षुने जे बघतायत की आत्मा आणि देह, हा देह जो आहे हा आत्म्यापासून वेगळा आहे आणि हा आत्मा शरीर आपलं दोन्ही वेगवेगळं आहे। आणि हा आत्मा कुठेही शरीरात मिसळत नाही, हा आत्मा अविनाशी आहे। जसं आकाशाचं उदाहरण आपण घेतलं की आकाश हे काय म्हणतात ना त्याला, अगदी पॅरलली आपण जसं बघतो तसं अथांग आहे। ते कुठेही या चंद्र सूर्य वारा तारे याच्यात कशात मिसळत नाही, त्याचं वेगळं अस्तित्व आहे। तशाच प्रमाणे हा आत्मा शरीरामध्ये आत्मा हा चैतन्य निर्माण करतो। आणि अशा प्रकारे जे ज्ञानचक्षु ज्यांना आहेत, हे ज्ञानाचे चक्षु ज्यांना आहेत, ते निश्चितच या देह आणि आत्म्याला वेगवेगळं बघू शकतात। त्यानंतर आपण बघितलं की मग काय आहे, हा आत्माला बद्ध करणाऱ्या काय गोष्टी आहेत, तर या सत्व रज आणि तमो या 3 गुणांना आपण बघितलं की ज्या आत्मा हा शुद्ध आहे, हो आध्यात्मिक आहे। जे अध्यात्म म्हणून विचारलं भगवंतांना अर्जुनाने की अध्यात्म म्हणजे मूळ आध्यात्मिक जो आत्मा आहे तो परमात्म्याला विसरलाय आणि म्हणूनच तो कुठेतरी या प्रकृतीमध्ये बद्ध होत आहे। जी भौतिक प्रकृती 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे, जे सत्व रज आणि तमो या 3 गुणांना आपण बघितलं की कशा प्रकारची या व्यक्ती आहेत। सत्व गुण काय आहे, रजोगुण काय आहे आणि तमो गुण काय आहे। मग त्याच्यामध्ये आपण प्रत्येक व्यक्तीचं आपण त्याचं काय म्हणतात त्याचे गुणधर्म बघितले, ज्याप्रमाणे मग
त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावरही काय होऊ शकतं. अशा निरनिराळ्या गोष्टींना आपण बघितलं आणि मग ही सात्विकता पण मानतीये हो. कारण सात्विकता ही ज्ञानाने आणि सुखाने बांधते. त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे जायचंय हो, गुणातीत जायचंय. गुणातीत जायचंय म्हणजे अर्जुन प्रश्न विचारतोय भगवंतांना की मग काय करायचं आहे. मग अशी कसं काय करायचं याच्यासाठी. आणि म्हणूनच अशा या नारद मुनींचं उदाहरण दिलंय गुणातीत, की ज्या गुणांच्या पलीकडे या सात्विकतेच्याही पलीकडे शुद्ध सात्विकता आहे. वासुदेव. आणि म्हणूनच शुद्ध सात्विकतेमध्ये जायचं आहे की ज्याच्यामध्ये कुठेही बद्ध होत नाही आत्मा. हा आत्मा कुठल्याही या गोष्टींनी बद्ध होत नाही. तो परमात्म्याचाच अंश असल्यामुळे तो परमात्म्याप्रमाणेच आहे. मग तिथे कुठेच बांधील की नाही. अशा या वासुदेव जे तत्व आहे, वासुदेव स्वरूप जे आहे आत्म्याचं, ते शुद्ध सत्व आहे. आणि म्हणूनच या गुणातीत, मग गुणातीत व्हायचंय म्हणजे काय तर भगवंतांच्या स्वभावाला अर्पण करायचं, भगवंतांना प्राप्त करायचंय. कोण आहेत हे भगवंत पुरुषोत्तम. आणि म्हणून मग जो पुरुषोत्तम योग आपण बघितलेला आहे की भगवंत पुरुषोत्तमांविषयी आपण सगळंच 15व्या अध्यायामध्ये जाणलंय की काय आहे गोलोकधाम. आणि गोलोकधामामध्ये सूर्य चंद्र हे कुठलेही काही लागत नाही. तो तिथे भगवंतांपासूनच सगळं चैतन्य आहे. आणि मग जिथे आपण बघितलं की भगवंत म्हणजे कोण आहे, सर्वस्य चाहमृती सन्निविष्टो. आणि या सगळ्या वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो, ज्याप्रमाणे तो पूर्ण श्लोक आपण बघितला, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेह चाहम्. कारण जिथे ज्ञान स्मृती या सगळ्या भगवंतांपासून आहे, मग विसरायचं ज्ञान हे भगवंतांनीच दिलं. स्मृती पण आहेत आणि तिथे आपण कुठेतरी सगळं विसरण्याचं, विस्मृती ही भगवंतांपासूनच आहे, ज्या पास्टला, ज्या भूतकाळाला आपल्याला विसरायचं आहे. आणि जिथे मग आपल्याला जाणून घ्यायचं आहे की वेदांचा अंत म्हणजे भगवंत. आणि या वेदांना जाणायचंय की या वेदांचा निर्माताच भगवंत येतो. आणि म्हणूनच या वेदांचा अभ्यास केला आणि भगवंतांनाच जाणलं नाही तर काय जाणलं मग वेदांना, मग तो अभ्यासाला काही नाही. असं हे अतिशय काय म्हणतात शास्त्रोक्त ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आणि जिथे आपण बघितलेलं आहे पुरुषोत्तम या भगवंतांना जाणलेलं आहे की जे परम कारण परमधाम, या 11व्या अध्यायातच अर्जुनाने भगवंतांना म्हटलंय की मग वेगळं काही सांगायची गरज नाही. ज्या व्यास मुनींनी, जे नारद मुनींनी, असित देवल या सगळ्या ऋषींनी ज्या वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे, ती गोष्ट प्रत्यक्ष भगवंत सांगतायत की परमध्याम परमतत्व परम, ही सगळ्या कारणांचं परम कारण हे भगवंत आहेत. आणि अशा भगवंतांना आपण जाणलं 15व्या अध्यायामध्ये. आणि पुढे जाऊन मग भगवंत सांगतायत की किती लोक, मग ज्या प्रकारे 7व्या अध्यायात सांगितलेलं आहे की 4 प्रकारची लोक हे भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाही, याचा उल्लेख आपण वारंवार बघितलेला आहे की ज्या तमोगुणामधल्या ज्या व्यक्ती आहेत, की मग ज्या व्यक्ती भगवंतांना कधीच शरण जाऊ शकत नाही, अशा आसुरी व्यक्तींविषयी आपल्याला या अध्यायामध्ये जाणायचंय. आणि म्हणून इथे भगवंत दैव आणि आसुरी या गोष्टींबद्दल, या स्वभावांबद्दल इथे आपल्याला फरक जाणून घ्यायचा आहे. काय आहे दैवी स्वभाव, काय आहे आसुरी स्वभाव. आणि म्हणून दैवासुर संपद विभाग होय, दैव आणि आसुरी या स्वभावांना आपल्याला जाणायचं आहे. आणि त्याप्रमाणे भगवंत याविषयी अर्जुनाला समजावून सांगताय. तर आपण श्लोक वाचते, मग अर्थ तुम्ही वाचा. श्री भगवान वाच अभयम सत्व संशुद्धिर ज्ञानयोग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यमक्रोधस् त्यागः शान्तिरपैशुनम् दया भूतेष्वप्लुप्तम् मार्दवम् हीरचापलम् तेजः क्षमा धृति शौचम द्रोहो नीति द्रोहो नाति मानिता भवन्ति संपदं दैवीम् अभिजातस्य भारत. हरे कृष्णा. मीनल वाचाजी वाचणार, वाच. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण. हे भारता,
दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे हरे भगवंतांनी कृष्ण. दैवी गुणांचं वर्णन केलेलं आहे. हे दैवी गुण म्हणजे काय आहे? तर दैवी गुणांनी युक्त असा जन्म प्राप्त झालेल्या संदर्भात योजिलेला अभिजातस्य हा शब्द हा सार गरजेचा आहे. दैवी वातावरणात मुलाला जन्म देणे या शास्त्रांमध्ये गर्भाधान संस्कार असं म्हटलं जातं. आपण जे आताही जाणतो गर्भसंस्कार, ही गर्भावरती जे संस्कार केले जातात. जर माता पित्यांना दैवी गुणयुक्त मूल हवे असेल तर त्यांनी मनुष्याच्या सामाजिक जीवनासाठी घालून दिलेल्या 10 तत्वांचं पालन केलं पाहिजे. भगवद्गीतेतही आपण पूर्वी पाहिले आहे की सद्गुणी मुलाला जन्म देण्याकरिता केलेले धर्मसंमत मैथून म्हणजे साक्षात श्रीकृष्णच आहेत. कृष्ण भावनेकरिता जर कामजीवनाचा सदुपयोग केला तर ते कामजीवन निषिद्ध नाही. जे कृष्ण भावनामय आहेत त्यांनी जरी निदान कुत्र्या मांजराप्रमाणे प्रजोत्पादन करू नये, जन्मानंतर मुलाला कृष्ण भावना भावित बनवण्यासाठीच त्यांनी प्रजोत्पादन करावे आणि कृष्ण भावनेमध्ये तल्लीन झालेल्या माता पित्यांच्या पोटी जन्माला आलेल्या मुलाला हा लाभ प्राप्त झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण या दैवी गुणांचं जे वर्णन आहे, या सगळ्या दैवी गुणांचं मग इथे काही संदर्भ आणि उदाहरणं दिलेली आहेत. दान हा पुढील, मग प्रत्येक गुणाचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. दान, दम, आत्मसंयम, त्यानंतर स्वाध्याय, प्रत्येक गुणांचं तपस्या, या प्रत्येक आर्जवम म्हणजे काय सरळपणा, या ब्राह्मणांच्या गुणांच्या बाबतीत सांगावयाचे तर हा गुण विशिष्ट आश्रमातील लोकांनीच अंगी बाणावा असे नाही, तर प्रत्येक व्यक्तीने तो अंगी बाणवला पाहिजे. सरळपणा, मग तो ब्रह्मचारी असो, गृहस्थ असो, वानप्रस्थ असो किंवा संन्यासी असो, मनुष्याने सरळ आणि निस्पृह असावे. अहिंसा हा एक गुण आहे. सत्य, सत्य बोलावं. अक्रोध म्हणजे क्रोधाचं संयमन करणं आवश्यक आहे. आणि म्हणून तेजस या शब्दात, हा शब्द क्षत्रियांकरता आहे. दुर्बलांना अभय देण्यास समर्थ होण्याइतपत क्षत्रियांनी बलशाली असलं पाहिजे. शौच, जे आपण म्हणतो ना की मनाची शुद्धता, की जसं आपण म्हणतो शरीराची शुद्धता कशी करतोय आपण, दोन प्रकारच्या शुद्धता आहेत. जिथे आंघोळ करून साबण लावून आपण शरीराला शुद्ध करतो, पण त्या मनाला चेतो दर्पण मार्जन, आणि म्हणून शौचम या शब्दाचा अर्थ मन, शरीर, व्यवहार यांची पवित्रता असा आहे. नीतिमानिता म्हणजेच काय की मानाची अपेक्षा न करणे हा गुण वर्णाश्रम धर्मातील सर्वात खालच्या दर्जाच्या शूद्र लोकांसाठी आहे. त्यांनी व्यर्थ प्रतिष्ठेने किंवा मानाने फुगून जाऊ नये आणि आपल्या दर्जाला अनुरूप असेच राहावे. सामाजिक सुव्यवस्था राखण्यासाठी शूद्रांनी उच्च वर्णातील लोकांचा आदर करावा हे त्यांचे कर्तव्य आहे. अशा प्रकारे सारांश हाच आहे की भौतिक परिस्थिती जरी दुःखकारक आणि प्रतिकूल असली तरी सर्व वर्गातील लोकांनी जर या गुणांच्या अभ्यासाद्वारे विकास केला तर ते हळूहळू आध्यात्मिक साक्षात्काराच्या सर्वोच्च स्तरावर प्रगट होऊ शकतात. भगवंतांनी याचं ज्ञान बघा 13व्या अध्यायातही दिले. हे सगळं ज्ञान आहे. याच्या व्यतिरिक्त जे काही आहे ते अज्ञान आहे. मग तिथेही आपण बघितलं की बॅलन्स कसा राखायचा आहे सुख आणि दुःखामध्ये. मग मित्र आणि शत्रू कशा प्रकारे, कोणालाही मानायचं नाही, सगळ्यांना मित्रच मानायचंय, असे हे सगळे जे गुण आहेत. मग इथे भगवंतांनी त्याच वर्णन करताना त्या गुणांचा की कशा प्रकारे अक्रोध असावं, क्रोधाला म्हणजे त्या क्रोधावरती नियमन करणं, त्याला कंट्रोल करणं, सत्य बोलणं, संयमन करणं, त्यानंतर सरळपणा, निस्पृहपणा, या सगळ्या गोष्टी, शौच ही पवित्र राहणं. आणि म्हणूनच चार ज्या तत्वांचं आपण पालन करतो, जे चार नियम आहेत प्रभुपादांनी सांगितलेले, की मद्यपान करू नये, त्यानंतर अनैतिक संबंध ठेवू नये, त्यानंतर जुगार खेळू नये आणि मांसाहार करू नये, अशा या चार गोष्टींना सुद्धा तत्वाचा बेस आहे. की प्रत्येक गोष्टीविषयी आपण आसुरीपणा नसावा. तुम्ही मांसाहार करतायत म्हणजे कुठेतरी तुम्हाला त्या प्राण्याविषयी कुठेतरी आसुरी, की याला जगू द्यायचं नाही आणि त्याला मारून खायचं आहे. मग शौच, मनाची शुद्धता असणं गरजेचं आहे. सत्य बोलणं हे आहे, कारण जुगार खेळू नका, मांसाहार करू नका. कशा प्रकारे मांसाहार म्हणजेच मी सांगितलं जसं की क्रोधाचं म्हणजे सॉरी अहिंसा. मत्सराचं नियम हे आहे. अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीचं तत्व आहे आणि या चारही तत्वांचं पालन करावं हे प्रभुपादांनी सांगितलंय. हे चार नियम काटेकोरपणे पाळले गेले पाहिजेत, ज्याचा आपण याच्यामध्ये सुद्धा उल्लेख बघितलेला आहे. की ज्याप्रमाणे, म्हणून आपण जसं म्हटलं की मला वाटतं आता चैतन्य हे प्राणचैतन्य प्रभू सुद्धा आपल्याला याविषयी सांगतायत. आणि गेल्या याच्यामध्ये सुद्धा म्हणजे धर्म अर्थ मोक्ष काम या गुणांविषयी सांगून की कशा प्रकारे मग हे चार कलीबद्दल
आता सध्या प्राणचैतन्य प्रभू सांगतायत. आणि त्याविषयीच गेल्या आठवड्यामध्ये काही वर्णन करताना की कशा प्रकारे या चार गुणांचा आजही उल्लेख प्रभूजींनी केला, की प्रत्येक या गोष्टीचं तत्व, की मग तुम्ही इतरांविषयी दया दाखवली पाहिजे, की कशा प्रकारे तो दयेचा भाव मनामध्ये पाहिजे, आसुरी भाव नको आहे, सत्य असत्य वदन न करता सत्य केलं पाहिजे. त्यानंतर शरीराची शुद्धता ही आवश्यक आहे, म्हणूनच तिथे कुठेतरी अनैतिक संबंध नको आहे, मद्यपान करणं हे चुकीचं आहे. अशा या प्रकारचे अधर्म, असत्य आणि या सगळ्या चुकीच्या गोष्टींना सोडून हे निषिद्ध आहे त्या गोष्टी. आणि म्हणूनच या निषिद्ध गोष्टींना सोडून या सगळ्या चांगल्या तत्वांना, या गोष्टींचा निषेध करून चांगल्या गोष्टींचं या पालन केलं पाहिजे, तत्वांचं धर्म तत्वांचं पालन केलं पाहिजे. आणि तिथेच भगवंत म्हणून सांगतात की दैवी गुणांचे जे लोक आहेत, या दैवी गुणांच्या लोकांमध्ये, दैवी गुणांच्या दैवी लोकांमध्ये रादर हे सगळे गुण, या प्रकारचे गुण आढळतात जे दैवी स्वभावाचे आहेत. आणि म्हणून भगवंतांनी पुढेही अर्जुनाला सांगितलं की हे तुम्ही पाचही पांडव हे दैवी स्वभावाचे आहात, त्यामुळे तू काही काळजी करू नकोस, तू दैवी स्वभावाचाच आहेस. मग पुढे भगवंत सांगतायत दंभो दर्पोभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम. पुष्पलता माताजी वाचणार. हा वाचते. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे नाही, पांडवा तू चिंता करू सॉरी, नकोस. एक मिनिट हा माताजी, दैवी गुणांचं एक मिनिट हा माताजी, मी चुकून पुढच्या ह्याच्यावर गेले का? हा नाही नाही, सॉरी, एक मिनिट. तीन अध्याय, तीन श्लोक झाले ना आपले, आणि हा चौथा आहे. मग हा हे आता चौथ्याचा तुम्ही अर्थ वाचणार वाचायचा आहात. आहे. हा हे पार्था चौथ्याचा दंभ. अर्थ वाचायचा. हा चौथ्याचा वाचा माताजी. हे पार्था, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृती जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे आसुरी जी प्रवृत्ती आहे, म्हणून जिथे आपण, म्हणून भगवंतांनी आधी दैवी काय आहे ते सांगितलं. या दैवी गुणांना जाणं, की मग आपोआपच या आसुरी गुण काय आहेत त्याचा नक्कीच उलगडा होईल. आणि म्हणूनच याच्यामध्ये नरकात जाण्याच्या राजमार्गाचं वर्णन केलेलं आहे, की नरकात जायचं असेल तर ती नरकाची दारं, जसं आपण म्हणतो काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, यांनी सगळे जे असे काय म्हणतात ना, या गुणांनी सगळे जे बद्ध झालेले आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे त्यांनी काय म्हणतात, त्याने आच्छादलेलं असं जे म्हणणं आहे, ते निश्चितच नरकाचे दार त्यांच्यासाठी उघडे असतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे क्षुल्लक गोष्टीवरून ते क्रोधित होतात, अत्यंत कठोरपणा बोलतात, काय करावं काय करू नये हे त्यांना कळत नाही, आपल्या इच्छेनुसार व लहरी खातर काहीही करतात, कोणतेही प्रमाण मानत नाहीत. मातेच्या उदरात त्यांची शरीरे असल्यापासूनच त्यांनी हे आसुरी गुण धारण केलेले असतात. आणि जसजसे ते वाढत जातात तसतसे ते अशुभ गुण प्रकट करतात. आणि जसे जसं त्यांची वाढ होते, मग इथे कुठेतरी म्हणून ज्या गर्भसंस्काराचं जे महत्व दिलेलं आहे, की ज्या अभिमन्यूची गोष्ट आपण कायम उत्तरेच्या पोटामध्ये असताना त्या अभिमन्यूंनी कशा प्रकारे चक्रव्यूहाची रचना ऐकली होती, पण तिथे कुठेतरी तो शेवट ऐकला नव्हता. आणि त्याच्यामुळे तिथून उठून गेली सुभद्रा, त्याच्यामुळे तिला उत्तरा, आणि त्याच्यामुळे सॉरी, झोप सुभद्रा. लागली. सुभद्रेच्या उत्तराने, उत्तरेचा पुत्र अपरीक्षित महाराज, तर सुभद्रेच्या पोटामध्ये, आणि सुभद्रा तिथून निघून गेली, त्याच्यामुळे तो चक्रव्यूहाचा कशा प्रकारे त्यातनं बाहेर यायचं ती गोष्ट मात्र त्याला कळली नाही, आणि त्यामुळे त्याच्यात तो हतनाक मारला गेलेला आहे अभिमन्यू. तर अशा या गर्भावरती, म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की या गर्भावरती सुद्धा हे परिणाम होत असतात. आणि म्हणूनच हे शरीर धारण, म्हणजे मातेच्या उदरात असल्यापासून हे आसुरी गुण कुठेतरी त्यांच्यामध्ये असतात, आणि त्याप्रमाणे ते हळूहळू प्रकट केले जातात. दैवी सं... माताजी मी वाचतो. हो, श्लोक वाचायचे, वाचा वाचा माताजी. हा. दैवी संपद्विमोक्षाय निबंधाय सुरीमता मा शुच संपदं दैवीम अभिजातोसी पांडव. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे भगवंत अश्युरन्स देत आहे तो अर्जुनाला, कारण तू काही काळजीच करू नकोस. त्यामुळे भीष्म, द्रोण इत्यादींसारख्या मोठ्या मोठ्या सन्मानीय व्यक्तींची हत्या करावी की न करावी,
न करावी याबद्दल तो विचार करीत होता. यावरून कळून येते की तो क्रोध, खोटी प्रतिष्ठा किंवा कठोरपणाच्या आहारी गेला नव्हता, म्हणून तो आसुरी वृत्तीचा नव्हता. क्षत्रियांनी शत्रूवर बाण सोडावे ही गोष्ट दैवी समजली जाते आणि अशा कर्तव्यापासून परावृत्त होणे हे आसुरी असल्याचं मानलं जातं. यास्तव अर्जुनाला विलाप करावयाचे कोणतेच कारण नव्हतं. वर्णाश्रम धर्माच्या नियामक तत्वांचं पालन करणारी कोणतीही व्यक्ती दैवी प्रकृतीमध्ये स्थित असते. वर्णाश्रम धर्माच्या अशा प्रकारे जे भगवंतांनी जे वर्णाश्रम पद्धती आपण जी बघितलेली आहे, आणि म्हणूनच जिथे कुठेही ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, शूद्र असो, वैश्य असो, किंवा कुठल्याही आश्रमात असू दे, तो गृहस्थाश्रमात असू दे, संन्यासाश्रमात असू दे, ब्रह्मचारी आश्रम असू दे किंवा वानप्रस्थ आश्रम असू दे, कुठल्याही आश्रमातली व्यक्ती तर त्या तत्वांचं पालन करणारी, या सगळ्या नियामक तत्वांचं पालन करणारी अशी ही व्यक्ती निश्चितच दैवी गुणांमध्ये मोठे. कारण बघा ना तुम्ही की अशा प्रकारे जो दुर्योधन इतका आसुरी प्रवृत्तीचा, की ज्याच्यामध्ये इतका तो कपट भरलेलं असतं, अशा भावाचा भाऊ की त्याच्याबद्दल म्हणजे त्यांनी एवढं सगळं ओरबाडून घेतलं त्याच्याकडून, त्याच्या पत्नीचा एवढा अपमान केला, तरीही त्या अर्जुनामध्ये अजूनही त्या आपल्या भावांविषयी आणि आपल्या म्हणजे आपले द्रोण आणि पितामह यांच्याविषयी तर होतीच, परंतु मी माझ्या भावांना कसं मारणार किंवा माझ्या नातेवाईकांची कशी हत्या करणार, या सगळ्या गोष्टी म्हणजे त्याच्या मनामध्ये इतका निर्मळपणा आणि इतकी त्याच्या मनामध्ये कणव होती त्यांच्याबद्दल. अशा या निश्चितच अर्जुनाला दैवी गुण संपन्न म्हटलंय भगवंतानी. त्यामुळे तू कुठलीही काळजी करू नकोस, तू दैवी स्वभावाचा आहेस. मीनल माताजी, वाचायचा आहे श्लोक? हो, वाचते. द्वौ भूत सर्गौ लोकेस्मिन् दैव आसुर एव च दैवो विस्तरश प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वी तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा या दैवी गुणांना भगवंतांनी पहिल्याच 3 श्लोकांमध्ये वर्णन केलेलं आहे. आणि त्यापुढे भगवंत आता अर्जुनाला म्हणतायत की दैवी गुणांनी तू संपन्न आहेसच, त्याच्यामुळे तुला दैवी गुणांचं वर्णन मी आधीच सांगितलेलं आहे. पण आता ही आसुरी प्रवृत्ती काय आहे, तर ही आसुरी प्रवृत्ती म्हणजे जे लोक दैवी गुणांसह जन्मलेले आहेत ते संयमित जीवन जगतात, अर्थात ते गुरु, साधू आणि शास्त्र. कारण आपण जेव्हा काही परिमाण मानतो, एक पर्टिक्युलरली या गुरु, साधू आणि शास्त्र यांना यांचं नियम यांना आधारित आपण जेव्हा काही गोष्टी करतो, यांना मानून काही गोष्टी जेव्हा करतो, तेव्हा त्या शास्त्र संमत असतात आणि त्यांच्या आदेशानुसार आचरण करतात. मनुष्याने प्रमाणित शास्त्रानुसार आपली कर्तव्य केली पाहिजे. जे शास्त्र संमत नियामक तत्वांचं पालन न करता स्वतःच्या लहरीप्रमाणे कर्म करतो, तो आसुरी प्रवृत्तीने युक्त असल्याचं म्हटलं जातं. शास्त्रसंमत नियामक तत्वांचं पालन करणे हीच एकमेव कसोटी आहे. वेदांमध्ये सांगण्यात आले आहे की देव आणि दानव दोघांचाही प्रजापतीपासून जन्म झाला. या दोहोतील फरक हाच आहे की एक वर्ग वेदसंमत आदेशांचं पालन करतो तर दुसरा करीत नाही. देव आणि दानव यातला फरक की कुठेतरी दैवी आणि आसुरी, कारण ते दानव आसुरी प्रवृत्तीचे, ज्या हिरण्यकश्यपीच्या पोटी बघा की प्रल्हाद महाराजांसारखे दैवी गुणांनी संपन्न असा भक्त जन्माला, अशा या आसुरी प्रवृत्तीला भगवंत सांगतायत काय आहे ही आसुरी प्रवृत्ती, की मी म्हणेन तीच पूर्व दिशा. हो, मग जिथे नो पार्किंग लिहिलंय तिथेच जाऊन पार्किंग करायचं, नियामक तत्वांच्या विरुद्ध वागायचं, हीच त्यांची कुठेतरी खासियत असते. आणि अशा प्रकारची ही आसुरी प्रवृत्ती त्यांच्यामध्ये असते. येस योजना माताजी, श्लोक कोणाला वाचायचे? पुष्पलता माताजी वाचायचंय. प्रवृत्तिंच निवृत्तिंच जनान विदुरासुरा न शौचन्नापि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाही. सुचिरभूतपणा, सदाचार तसेच मला सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. अरे, तिथे कुठे म्हणजे आपण म्हणतो ना की तिथे कुठे सुचिरभूतपणा, स्वच्छता म्हणण्यापेक्षा अंतर्बाह्य शुची जी म्हटलंय की आतलं शुद्ध आणि बाहेरचं शुद्ध, जसं मी म्हटलं की त्यांना कुठल्याही प्रकारची, मग कसे असतात हे, तर असुरांना शास्त्रातील नियमांचं ज्ञान तर नसतंच आणि शास्त्र नियमांचं पालन करण्याकडे त्यांचा ओढाही नसतो. बहुतेक आसुरी लोक तर शास्त्र नियम जाणतही नाही, आणि जर त्यांच्यापैकी काही जण जाणत असले तरी त्या नियामक तत्वांचं किंवा नियमांचं पालन करण्याकडे त्यांची अजिबात प्रवृत्ती नसते.
त्यांची प्रवृत्ती नसते, त्यांना श्रद्धाही नसते आणि वैदिक आदेशानुसार कर्म करण्याची त्यांची इच्छाही नसते. असुरांमध्ये अंतर्बाह्य शुची नसते. शुची म्हणजे स्वच्छता. मग ही आतली शुची बाहेरची शुची म्हणजे त्यांना कुठला फरक पडत नाही कशाने. असे तमोगुणातील व्यक्ती आपण बघितल्या किंवा आता पुढे जाऊन आपण 17व्या अध्यायात पण बघू. कशी ही व्यक्ती म्हणजे रात्रंदिवस ना काही कुठल्या वेळेचं भान आहे, कधी खातोय कधी झोपतोय, म्हणजे या प्रकारचं कुठल्याही आळसांनी आणि अशा प्रकारे त्या आसुरी प्रवृत्तीने ती व्यक्ती पूर्णपणे त्याच्यात बुडालेली असते. मनुष्याने आपलं शरीर, स्नान, दंतधवन आणि कपडे बदलणे इत्यादी गोष्टींद्वारे सुचिरभूत ठेवलं पाहिजे. आंतरिक शुचीबद्दल सांगायचं तर मनुष्याने सदैव पवित्र हरिनामाचं स्मरण करावं आणि हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचं कीर्तन करावं. परंतु असुरांना अंतर्बाह्य शुद्धी करता असणाऱ्या नियमांचं पालन करण्यात रुचीच नसते आणि म्हणून अशा या अंतर्बाह्य काय, त्यांना कुठले नियमच नको असतात, त्यांना कुठल्याही प्रकारची बांधिलकी नको असते, बाध्यता नको असते. मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मला जे काही हवं आहे. मग तिथे ती नैतिकता अनैतिकता हे कुठलंच काही कळत नाही, चांगलं काय वाईट काय, कारण त्या पलीकडे गेलेली असतात. काही अनैतिक करू का दे, परंतु ती अनैतिकता आहे हेच मानायचं नाहीये मुळी, तर मग ती गोष्ट चुकीचं करण्यामध्ये त्यांना काही फरक पडत नाही. येस योजना माताजी. असत्यमप्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम् अपरस्परसम्भूतं किमन्यत् कामहैतुकम्. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मैथून वाटतं या लोकांना, काय वाटतं, कारण तिथे कुठेही ना त्यांना शास्त्राचा अभ्यास असतो ना त्यांना ज्ञान असतं, त्यामुळे भगवंतांविषयी ज्ञान असण्याची तर कुठे प्रश्नच नसतो. त्याच्यामुळे पुढे जाऊन कुठल्या गोष्टींना की कसं हे जग निर्माण केलंय, मग ही आपण जे सगळं जाणतो आहे की बीज देणारे पिता भगवंत आहेत आणि ही सृष्टी भगवंतांनी ज्या ब्रह्मांनी निर्माण केली, त्यांना आज्ञा देणारे कोण होते, त्यांना मार्गदर्शन करणारे, त्यांना सांगणारे भगवंत, प्रत्यक्ष बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टींचा तिथे कुठे लवलेशच नसतो हो, कारण ते ज्ञानापासून पूर्णपणे वंचित असतात. आणि म्हणूनच परमेश्वराने विशिष्ट हेतू करता या सृष्टीची रचना केली आहे असं त्यांना वाटतच नाही. त्यांना सृष्टीच्या उत्पत्तीचा स्वतःचा सिद्धांत असतो, त्यांचा स्वतःचा सृष्टीच्या उत्पत्तीविषयीचा सिद्धांत असतो आणि ते म्हणतात की जगाची आपोआपच उत्पत्ती झाली आहे आणि जगाच्या पाठी परमेश्वर आहे असे म्हणण्यास काहीच कारण नाही. ते जड आणि चेतन यामध्ये मुळीच भेदच मानत नाहीत, कारण जड आणि चेतन शरीर, जसं आपण म्हणतो की पृथ्वी, आग, वायू, अग्नी, जल यांनी बनलेलं हे पंचमहाभूतांचं शरीर आणि मन, बुद्धी, अहंकार यांनी बनलेलं कुठेतरी हे चेतन शरीर. पण यातला फरक जाणण्या इतकं तितकं ज्ञानच नसतं हो तिथे. आणि म्हणूनच इथे कुठेही या सगळ्या सर्व काही केवळ पदार्थच आहे आणि संपूर्ण विश्व सॉरी ते जड आणि चेतन यामध्ये मुळीच भेद मानित नाहीत, तसेच ते परमात्म्याच्या अस्तित्वाचाही स्वीकार करीत नाहीत. त्यामुळे सर्व काही केवळ पदार्थच आहे आणि संपूर्ण विश्व हा अज्ञानाचा गोळा आहे. बघा काय हे कुठलं ज्ञान आहे, म्हणजे भयंकर ज्ञान आहे की ज्याप्रमाणे म्हणजे काय आहे की ते निश्चितपणे मानतात की या सृष्टीतील वैविध्य म्हणजे अज्ञानाचं प्रदर्शनच आहे, कारण तिथे कुठेच ज्ञानाचा लवलेश नसतो. आणि भगवद्गीतेमध्ये भगवंत सांगतात की मय्याध्यक्षेण प्रकृती सुयते स चराचर, माझ्या अध्यक्षतेखाली संपूर्ण भौतिक सृष्टी कार्य करते. या श्रीकृष्णांच्या वचनावर त्यांची श्रद्धाच नसते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर असुरांना या भौतिक सृष्टीच्या उत्पत्तीचं परिपूर्ण ज्ञानच नसतं. प्रत्येक आसुरी व्यक्तीचा स्वतःचा असा एक सिद्धांत असतो, त्यांच्या दृष्टीने एक शास्त्रार्थ दुसऱ्या शास्त्रार्था इतकाच प्रमाणभूत असतो, कारण शास्त्रांचा एकच प्रमाणभूत असा अर्थ असतो हे त्यांना माहित नाही, कारण शास्त्रांचा अभ्यासच नाहीये ना. परवा डार्विन विषयी किती प्रभूजींनी एक पूर्ण प्रोजेक्ट दिलाय, पूर्ण प्रेझेंटेशन दिलं, फार सुंदर. म्हणजे ते प्रेझेंटेशनचे मी स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेत आणि प्रभूजींनी हे आधी कॉलेजेसमध्ये वगैरे प्रभूजींनी याविषयी दिलं होतं की हे जे काही सायंटिस्ट म्हणजे आपण म्हणतो ठीक शिकतोय आपण, म्हणजे आपण ज्ञान हे जे शरीर ज्ञान वगैरे किंवा या सगळ्या विषयीचं ज्ञान शास्त्र वगैरे सगळं ठीक आहे, पण आता डार्विनच्या थिअरीविषयी भगवंतांनी प्रभूजींनी त्या दिवशी बरंच सांगितलं. मग जिथे तुम्ही म्हणताय की एप्स पासून मनुष्य, मग ते एप्स अजून ती माकडं कशी आहेत, मग त्या माकडांची सगळी माणसं का झाली नाही, असे साधे प्रश्न मनाला विचारून बघा की मग हा जो आहे कुठेतरी की कशा प्रकारे म्हणजे इथे वेदांचा अभ्यास करून जो
गोष्टी केल्या जातात. मग याचा अभ्यास करणं ठीक आहे, मनुष्याच्या शरीराचा अभ्यास करणं, हे शास्त्र वगैरे सगळं ठीक आहे, टेक्नॉलॉजी भगवंतांच्या कृपेने. पण कुठे ब्रह्मांड निर्माण करू शकतोय का हो शास्त्रज्ञ अजूनही? सूर्यावर जा, चंद्रावर जा, हे सगळे मंगलयान आणि चंद्रयान हे सोडलं जाते, पण तिथे सगळ्या कुठेतरी लिमिटेशन्स आहेत तो सगळ्या गोष्टीला. म्हणूनच हे मानलं जात नाही कोणाकडनं, तथाकथित मायावादी, आसुरी आणि या अशा प्रकारच्या भयंकर विचार ज्यांचे आहेत त्यांच्याविषयी, त्यांना भगवंतांविषयी जाणूनही घ्यायचं नाहीये आणि त्यांची इच्छाही नाहीये. तथाकथित अशा लोकांना मायावादी म्हटलं जातं, कारण त्याचा विश्वासच नाही, आडातच नाही तो पोऱ्यात कुठून येणार, तिथे श्रद्धाच नाही. मग तिथे भगवंतांविषयी सांगून आणि करून काही त्यांना उपयोगही नसतो. आणि म्हणूनच त्यांना शास्त्राचा म्हणजे सगळं लिहिलेलं आहे वेदांमध्ये, बघा भागवतामध्ये सगळं दिलंय हो. की परवा जे म्हणजे आता प्रभूजी जे घेता आहेत ते प्रत्येक गोष्टीविषयी, लग्न संस्था याविषयी दिलेलं आहे की प्रत्येक स्त्री पुरुषांनी कसं वागलं पाहिजे आणि पुढे पुढे कसं हे कलियुगामध्ये केलं जाणार आहे किंवा कसे हे वागलं जाणार आहे याविषयीचं अक्षरशः ज्ञान म्हणजे काय म्हणतात ना, यथारूप ज्ञान आणि यथारूप असं सगळं त्याच्यामध्ये आपल्या स्क्रिप्चर्स मध्ये लिहून ठेवलंय. खरोखर म्हणजे ग्रेट आहे. पण याचा अभ्यास केला पाहिजे आणि म्हणूनच या आसुरी व्यक्तींचा तिथे कुठेच काय म्हणतात ना त्याला, त्याचा लवलेशही नसतो. हरे कृष्ण. मीनल माताजी. हरे कृष्ण. एतां दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानोऽल्पबुद्धयः प्रभवन्त्युग्रकर्माणः क्षयाय जगतो हिताः. हरे कृष्ण. अशा निष्कर्षाचे अनुमान करीत स्वतःचा नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण बघतो आहोत आता आता अगदी लेटेस्ट सगळी उदाहरणं आहेत, ही सगळी युद्ध चाललंय आणि हा हो. सगळा विनाश करण्यासाठी जे ब्रेन वॉशिंग केलं जाते, हे जे आपण बघतो नक्षलवादी किंवा हे जे अतिरेकी निर्माण केले जातात, का केले जातात? ही आसुरी प्रवृत्ती, त्यांच्यातली माणुसकी पूर्ण मारली जाते हो. आणि म्हणून हे अल्पबुद्धी असतात, त्यांच्या मन इतकं म्हणजे त्यांना मनाला इतकं त्यांच्यावर हे केलं जातं आणि सतत सांगितलं जातं. आणि म्हणूनच अशा लोकांना मग जगाचा विनाश करण्याकरता सुद्धा ते पुढे मागे बघत नाही, कारण ते विचारशून्य असतात आणि कुठल्याही प्रकारचा ते भौतिक जगताचा अधिकाधिक उपभोग घेण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून इंद्रिय तृप्ती करता ते सदैव नवीन नवीन साधनाचा शोध घेण्यात मग्न झालेले असतात. अशा प्रकारचे भौतिक शोध म्हणजे मानव समाजाची प्रगती झाली असं मानण्यात येतं. तथापि अशा संशोधनाचा परिणाम म्हणजे लोक हे पशु आणि इतर लोकांच्या बाबतीत अधिकाधिक क्रूर आणि हिंसक होत आहेत. न्यूक्लिअर बॉम्ब बघा, की ज्या पाकिस्तानने इतकं इतकं असं भयानक असं शस्त्र वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे, की जे अतिशय म्हणजे किती चुकीचं आहे, की आज लाखो करोडो लोकांना नाश होऊ शकतो, विनाश होऊ शकतो, ज्याचा आपण कुठेतरी ही अधिकाधिक क्रूरता आणि हिंसकता यांच्यामध्ये आहे. ते या गोष्टीशी निश्चितच संलग्न आहेत. एकमेकांशी कसा व्यवहार करावा याची त्यांना जाण नाहीये. आसुरी लोक विपुल प्रमाणात पशुहिंसा करतात. अशा लोकांना जगताचे शत्रू मानलं जातं, कारण शेवटी ते अशा गोष्टींचा शोध लावतील किंवा अशी गोष्ट निर्माण करतील ज्यामुळे सर्वांचाच विनाश होईल. आणि म्हणून आसुरी प्रवृत्तीमुळे मानव समाजामुळे अशा शस्त्रांचा शोध लावण्यात आला आहे की ही शस्त्रास्त्रे म्हणजे कशा प्रकारे, तर जगताच्या विनाशार्थ निर्माण केलेल्या या गोष्टी आहेत. आणि त्या ठिकाणी हे दर्शवलेलं आहे की कुठल्याही क्षणी युद्ध करण्यासाठी, म्हणजे आपण आता लेटेस्ट अगदी या गोष्टी सगळ्या बघितल्या की विनाश करण्याकरता कुठेतरी ही प्रवृत्ती आहे फक्त. आणि अशा ही शस्त्रास्त्र समाजामध्ये सुख आणि समृद्धीची भरभराट करण्यासाठी नाही, कारण ही सगळी फक्त कुठेतरी अशांतता आणि कुठेतरी सगळ्याचा नाश करणारी अशा सगळ्या या गोष्टी तयार केल्या जातात. हरे कृष्ण. योजना माताजी, श्लोक वाचा. हा वाचते. काममाश्रित्य दुष्पूरन् दम्भमानमदान्विताः मोहाद् गृहीत्वा सद्ग्राहान् प्रवर्तन्ते शुचिव्रताः. कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मनामध्ये घुमत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव अशुचिर अशुचिर्भूत. अशुचिरभूत कर्म करण्यात व्रतस्थ झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खोटी प्रतिष्ठा आपण आता सध्या सगळ्या या गोष्टी बघतो बघा, म्हणजे
रजोगुणातच आहेत 99, आय मीन 70-80% लोक, पण तमोगुणात आहे की जिथे फक्त ते स्टेटस सिम्बॉल, मग ते करण्यासाठी कसं इथे प्रमोशन मिळवायला सुद्धा काही वाईटाच्या गोष्टी करायला लागल्या तरी चालतंय, कुठली अनैतिकता करायला लागली तरी चालतंय, कारण तिथे नैतिकता अनैतिकता यांच्यामध्ये फरकच कळत नसतो, किंवा जसं कळत असला तरी तो कळून दाखवायचा नसतो. आणि म्हणून, कारण ती खोटी प्रतिष्ठा जपायची असते, मदामध्ये डुंबत मोहित झालेले आसुरी लोक अनित्य गोष्टींकडे आकर्षित होऊन सदैव अशचिरभूत, की जे मद्यपान केलं जातं, मग तिथे ड्रग्स केले जातात, कारण मग तिथे कुठेतरी ती काय म्हणतात ना त्याला, बरोबरीचे म्हणजे ते स्टेटस सिम्बॉल आणि स्वतःची ती तथाकथित प्रतिष्ठा सांभाळण्यासाठी जे लोक सांगतायत ते करण्याचा या लोकांचा प्रयत्न असतो. आणि म्हणूनच मग असे आसुरी लोक मदिरा, मदिराक्षी, द्यूत आणि मांसाहाराकडे आकर्षित होतात, आणि याच त्यांच्या अशुशीरभूत अशा सवयी असतात. अभिमान आणि खोट्या प्रतिष्ठेने उन्मत्त झाल्यामुळे ते वेदांशी असमत असणाऱ्या तथाकथित धर्माचा पुरस्कार करतात. आणि असे लोक जरी जगांमधील अत्यंत घृणास्पद लोक असले तरी जग त्यांचा कृत्रिमपणे मिथ्या मानसन्मान करते. हे ते जरी नरकाच्या दिशेने धावत असले तरी त्यांना वाटते की आपण खूप प्रगती करीत आहोत, कारण खरी वाटचाल नरकाकडे चालली आहे. पण दिसायला काय होतंय, दिसायला असं पाहिजे की डिस्प्ले केलं जात आहेत त्या गोष्टी, खोट्या अहंकारासाठी त्या गोष्टी जपल्या जात आहेत, मान सन्मान दिला जातोय अशा लोकांना. आणि अशा प्रकारच्या या आसुरी प्रवृत्तीमुळे की त्यांना ते मान देणारी लोक सुद्धा तितकीच त्यांची मेंटॅलिटी असते, आणि अशा प्रकारे मग ती नरकाच्या दिशेने ते लोक कुठेतरी वाटचाल करीत असतात. येस, आपल्याबरोबर विमल माताजी आले आहेत. येस माताजी, वाचा श्लोक. वाचणार का विमल माताजी? हरे कृष्णा. नाही, काहीतरी नेटवर्क इश्यू आहे. हा, बोला माताजी. नाही, चुकलं तर तुम्ही सांगा. हा, मी सांगते, मी सांगते. चिंतामपरिमेयाच परयान्तामुपाश्रितः कामभोगपरमा एतावदिति निश्चितः आशापाशशतैर्बुद्धा शतैर्बद्ध कामक्रोधपरायणः इहन्ते कामभोगार्थ मन्या येनार्थ संजयान. खूप चांगल्या वाचता माताजी, काही चुकीचं नाही. हळूहळू अशीच सवय होते माताजी, आम्ही पण असंच वाचतोय. पण प्रयत्न हो प्रयत्न नक्कीच सोडू नका, प्रयत्न सोडू नका, नक्की वाचत राहा. हो. भाषांतर श्रील प्रभुपादद्वारे. इंद्रिय तृप्ती श्रील करणे ही मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मर्यादोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो अशा रूपी पाशांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धन संचय करतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कारण तिथे कुठेतरी बघ स्वतःच्या शरीराला, कारण त्यांच्या भावना कशाची असतात, शरीराच्या, मी शरीर आहे, शरीर आहे, शरीर आहे आणि शरीरच आहे. तिथे कुठे आत्म्याला बघण्याचा, आत्म्याकडे लक्ष देण्याचा सुद्धा यांना वेळ नसतो. कारण तिथे फक्त काय असतं, तथाकथित इंद्रिय तृप्ती, त्या सेन्स ग्रॅटिफिकेशन मध्ये पूर्णपणे मनुष्य बुडलेला असतो, की या इंद्रियांना मी तृप्त कसं करेन, काय खायचंय, काय प्यायचंय, कसं नटायचंय. मग या गोष्टी ठीक आहेत की ज्या गोष्टी कुठेतरी लिमिटमध्ये केल्या तर, पण कुठेही काय म्हणतात ना त्यांना, मग रीड काढून सण साजरे केले जातात. कारण मग कसं होतं की हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, अशा लोकांकडे, मग यांच्याकडे आहे ते येतं, आमच्याकडे का नाहीये. आणि मग अशा प्रकारे ह्या आसुरी प्रवृत्तीमुळे मग कुठेतरी असुरिया, दुसऱ्यांविषयीची असुरिया, मग मला पण हे हवंय, मला पण ते हवंय. आणि मग या सगळ्या, कुठेतरी या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की मग त्या गोष्टीची तृप्तता कधी होतच नाही, त्यामुळे ती इंद्रिय तृप्ती साधं चालूच राहते. आणि म्हणूनच अशा प्रकृतीचा अशा व्यक्तींना आपण बघितलं तर ते असे मूर्ख जाणत नाहीत की वैद्य आपले आयुष्य क्षणभरही वाढू शकत नाहीत. मृत्यूची सूचना आली की तेथे मनुष्याच्या इच्छेचा मुळीच विचार होत नसतो. प्रकृतीचे नियम मनुष्याला जितका भोग ठरवून दिला असेल त्यापेक्षा एक क्षणभरही अधिक जगू देत नाही. बघा, एक सेकंद पण मिळत नाही, एक सेकंदही मिळत नाही. की अशा प्रकारे जिथे तो मृत्यू आला आहे तो आलाच आहे, मग तिथे कुठेही वाट तुम्हाला त्याच्यासाठी वेळ दिला जात नाही की असं करायचं राहिलंय, ते करायचं राहिलं. आसुरी मनुष्याला परमेश्वरावर किंवा अंतर्यामी परमात्म्यावर विश्वासच नसतो, आणि म्हणून केवळ इंद्रिय तृप्ती करता तो सर्व प्रकारचे पापकर्म करतो. त्याच्या हृदयात एक साक्षीही असतो हे त्याला माहिती नसते. परमात्मा या जीवाच्या सर्व क्रियांचे निरीक्षण करीत असतो.
बघा, म्हणूनच त्याला काही कल्पना पण नसते की असा काही साक्षीदार म्हणजे आपल्याला ऑब्झर्व करणारा सुद्धा कुठेतरी आपल्या परमात्मा. म्हणून आपण म्हणतो जनाची नाही मनाची लाज. आपल्या स्वतःची लाज, स्वतःला आपण की ज्या परमात्म्याचा अंश आपण आहोत, निश्चितच तो परमात्मा आपलं निरीक्षण करतोय. उपनिषदात या बाबतीत उदाहरण देण्यात आले आहे की एका झाडावर दोन पक्षी बसलेले आहेत. कठोपनिषदामध्ये जे मी आधी सुद्धा उदाहरण दिलं की त्यापैकी एक पक्षी शाखेवरील सुखदुःख रूपी फळे भोगतो आणि दुसरा पक्षी केवळ साक्षी असतो, तो परमात्मा. परंतु आसुरी मनुष्याला वेदांचं ज्ञान नाही आणि वेदांवर श्रद्धाही नसते, म्हणून परिणामांची चिंता न करता इंद्रिय तृप्ती करता स्वेच्छाचार करण्यास आपण स्वतंत्र आहोत असे तो समजतो. तिथे कुठेतरी काय म्हणतात ना, तालबद्धता म्हणजे काय म्हणतात ना, तालमान नसतं कुठल्या गोष्टीचं बंधन नसतं की वाटेल तसं वागायचं म्हटल्यावर वाटेल तसं वागायचं. मग कुठेच काही काय म्हणतात ना त्याला, कुठल्याही गोष्टीवर असं तुम्ही की बाबा हे न करायला हवंय की याचं काही कारण आहे, मग तिथे कुठेही बंधनं नकोय. जे मनाला येईल ते करायचं आणि त्याप्रमाणे तो व्यक्ती करत सुटलेला असतो. ठीक आहे, मीनल माताजी वाचणार. हरे कृष्ण. हो, वाचते. हरे कृष्ण. इदमद्य मया लब्धम् इमं प्राप्स्ये मनोरथम् इदमस्तिदमपि मे भविष्यति पुनर्धनम् असौ मया हतः शत्रुर् हनिष्ये चापरानपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान् सुखी आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया यक्ष्ये दास्यामि मोदिष्य इत्तज्ज्ञानविमोहिताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण, बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौजमजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी, माझा, माझं, माझं, मी, मी आणि मी, फक्त मी. आणि इथे प्रत्येक या वाक्यामध्ये आपल्याला फक्त माझ्यासारखा मी म्हणजे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम याची तर काही कल्पनाही नसते. मी भोगताय आणि मी भोगणार आहे, माझंच आहे, माझंच सगळं आहे, मीच बनवलं आहे. तिथे अहंकाराने पूर्णपणे ग्रासलेला असतो मनुष्य. आणि म्हणूनच हे असुरी लोक हे अज्ञानाने पूर्णपणे मोहित झालेले असतात. त्यांचं काही होऊ शकत नाही. भगवंत म्हणतात असे नरक, असे आसुरी लोक, या लोकांचं काही होऊ शकत नाही. ते भगवंतांना शरण जाऊच शकत नाही. हरे कृष्ण. पुष्पलता माताजी. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृताः प्रसक्ता काम भोगेषु पतन्ति नरकेषु च. या प्रकारे अनेक चित्तांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ते कशा प्रकारे नरकाची दारं स्वतःच उघडलेली आहेत त्या लोकांनी. आणि म्हणून प्रत्येक आसुरी मनुष्याला वाटतं की आपण इतरांच्या त्यागावर जगू शकतो. सामान्यतः आसुरी मनुष्याला आपण स्वतःच परमेश्वर असल्याचं वाटतं. आणि असा आसुरी प्रचारक आपल्या अनुयायांना सांगतो की तुम्ही परमेश्वराचा इतरत्र का शोध करीत आहात, तुम्ही स्वतःच परमेश्वर आहात आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. परमेश्वरावर विश्वास ठेवू नका, परमेश्वराचा धिक्कार करा, परमेश्वर मृत झाला आहे, असुरांचा असा प्रचार असतो. किती भयंकर अज्ञान आहे बघा. आसुरी मनुष्य जरी पाहतो की इतर लोकही आपल्याकडे आपल्या इतकेच श्रीमंत आणि प्रभावी, किंबहुना अधिकच श्रीमंत आणि प्रभावी आहेत, तरी त्याला वाटते की आपल्यापेक्षा श्रीमंत आणि प्रभावी कोणी असूच शकत नाही. कारण तिथे फक्त काय असतं ना की मी, माझं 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 आणि माझ्या शरीराला, माझे इंद्रिय, सगळ्या कुठे सगळ्या सगळ्या त्या मी मध्ये डुबलेला असा हा आसुरी लोक असतो. आणि म्हणूनच आपण म्हणत असतो की त्याने लोकांना या संदर्भातील सर्वोत्तम उदाहरण म्हणजे रावण होय. त्याने लोकांना सांगितले की मी स्वर्गामध्ये जाण्यासाठी अशी एक शिडी तयार करेन
जेणेकरून कोणीही वेदोक्त यज्ञ या न करता सर्व स्वर्ग प्राप्ती करू शकेल. त्याचप्रमाणे आधुनिक काळामध्ये असेच आसुरी लोक यांत्रिक व्यवस्थेद्वारे उच्चतर ग्रहांवर जाण्यासाठी खडतर प्रयास करीत आहेत. ही सारी मोहाची उदाहरणे आहेत. परिणामतः त्यांच्या नकळतच ते नरकाच्या दिशेने धावत आहेत. या श्लोकातील मोहजाल हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. ज्याप्रमाणे जाळ्यात अडकलेला मासा बाहेर येऊ शकत नाही, त्याचप्रमाणे अशा आसुरी लोकांसाठी बाहेर पडण्याचा मार्गच नाही. मोह जाल, कारण जसं आपण म्हणतो ना, योग माया आणि मोह माया आहे. योग माया ही भगवंतांची आहे. त्या भगवंतांचं विस्मरण झालंय तर मग त्या मोह जायलेमध्ये आणि मोह मायेमध्ये असे गुरफटून जाल की मग तिथे भगवंतांचा विसर पडतो आणि मग असा हा मासा, त्या जाळ्यात अडकलेला मासा पुन्हा बाहेर पडू शकत नाही. ते भगवंतांना कधीही शरण जाऊ शकत नाही आणि यांच्या कडू या लोकांसाठी सगळे मार्ग बंद होतात. बाहेर पडण्याचे सगळे मार्ग बंद होतात. कारण मग स्वतः पुरताच फक्त विचार केलेला असतो आणि मीच सगळं आहे इतका हा जो कुठेतरी खोटा अहंकार जपलेला असतो. ही सगळी प्रवृत्ती, ही सगळी वृत्ती असते, ही महाभयंकर आसुरी प्रवृत्तीकडे कल असतो त्यांचा. हरे कृष्ण. योजना माताजी. आत्मसम्भाविता स्तब्धा धनमानमदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेना विधिपूर्वकम्. आपल्याला श्रेष्ठ मानणारे आणि सदैव उद्धट असणारे, धन आणि खोट्या प्रतिष्ठेने मदांध झालेले आसुरी लोक कधी कधी शास्त्रांच्या विधानांचे पालन न करता अहंभावाने केवळ नाममात्र यज्ञ करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे तमोगुणातलं, मग ज्या वृत्तासुराचा आपण जो उदाहरण बघतो की ज्याने असा तो यज्ञ केला की त्याला वर हवा होता की मग ज्याच्या डोक्यावर मी हात ठेवून तो भस्म होईल असा तो भस्मासूर असतो. आणि मग प्रत्यक्ष शिवावर जेव्हा ते उलटतं, जेव्हा शिवच त्याला वरदान देतात, पण शिवावर उलटतं तेव्हा ते विष्णूकडे धावत जातात आणि मग विष्णू ट्रिक करतात, मोहिनीचं रूप घेतात आणि मग त्या नाच करता करता त्यांच्यासारखंच ते करायला लावतात त्याला आणि मग त्याच्यामध्ये ते स्वतःच्या डोक्यावर त्या भस्मासुराला हात ठेवायला लावतात आणि मग तिथेच कुठेतरी तो स्वतः भस्म झालेला आहे. इतकं भयंकर असे यज्ञ बघा. म्हणजे शास्त्राचं जसं हिरण्यकश्यपूने इतके भयंकर तप केलं की तिथे त्या शरीराला किती छळलं, त्या आत्मा परमात्म्याला किती त्रास दिला, की अशी ही प्रवृत्ती काय होती तर मला 3 लोकांचं स्वामी व्हायचं आहे, असे हे कुठेतरी महाभयंकर आणि अशा या आसुरी प्रवृत्तीने त्यांचे यज्ञ करीत असतात. असे लोक कधी कधी प्रचारकाची भूमिका निभावतात, लोकांना भुलवितात आणि धन आणि कोटी प्रतिष्ठा प्राप्त झाल्यामुळे ते मोहित होतात आणि शास्त्रांचा धिक्कार करू लागतात. असे लोक कधी कधी प्रचारकाची भूमिका निभावतात, लोकांना भुलवितात आणि धर्मसुधारक आणि परमेश्वराचे अवतार म्हणून प्रसिद्ध होतात. अशी ही खोटी अनैकता, म्हणून आपण म्हटलं ना आधीच्या याच्यामध्ये पण अविधीपूर्वकम या शब्दावर विशेष जोर देण्यात आलेला आहे. या सर्व गोष्टी अज्ञान आणि मोहामुळे होत असतात. अविधीपूर्वकम हे अज्ञान आणि मोहाने करणाऱ्या चुकीच्या गोष्टी आहेत आणि त्याचा हे उल्लेख केला आहे. हरे कृष्णा. कोण वाचणार? हरे विमल कृष्ण माताजी वाचा. माताजी. अहंकार बलं दर्प कामं क्रोध संश्रिताः मामात् मत्परदेहेषु प्रदविशन्तु भेसुयिका. माताजी ठीक आहे चुकलं. ठीक आहे. प्रदिशवंतोभ्यसूयकः. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यामुळे मोहित झालेले आसुरी लोक आपल्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असणाऱ्या भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मिथ्या अहंकार, खोटा अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध, कारण ह्या सगळे बघा किती आसुरी प्रवृत्तीची ही लोक आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये तो दंभ आणि कुठेतरी अहंकार की मी सगळं करून दाखवणार आहे. कुठेही भगवंतांचं कृतज्ञता भगवंतांबद्दल नसतेच, पण त्यांच्या अस्तित्वाचंच मान्य नसतं आणि म्हणूनच अशा प्रकारे त्याला प्राप्त झालेल्या तथाकथित प्रतिष्ठेमुळे, त्याच्याकडे असणाऱ्या धनसंचयामुळे आणि बळामुळे तो असे करण्यात प्रवृत्त होतो. तो काय करतो, तो भगवंत आणि शास्त्राचा पण देव, मनुष्य भगवंत आणि शास्त्राचा सुद्धा द्वेष करतो. त्याला माहित नसते की वर्तमान जीवन म्हणजे पुढील जन्माची तयारी आहे. म्हणून युधिष्ठिर महाराजांना देवी दक्षाने प्रश्न विचारला की सगळ्यात भयंकर आश्चर्यकारक अशी गोष्टी कुठली, जी युधिष्ठिर महाराजांनी सांगितली की सगळी लोक, हे लाखो लोक जगामध्ये मरतायत, पण तरी पण मनुष्य असा प्रकारे जगतोय की मी अमर आहे, मी आणि मरणारच नाहीये. आणि अशा प्रकारे त्या मरण यातनांना सोसण्यासाठी तो अजिबात स्वतःची तयारी करत नाही आणि म्हणूनच तो स्वतःच्या आणि इतरांच्या शरीराची हिंसाच करतो. तो अज्ञानी असल्यामुळे भगवंतांच्या नियंत्रणाची पर्वा करीत नाही. भगवंतांचा आणि शास्त्रांचा द्वेषी असल्यामुळे
तो परमेश्वराच्या अस्तित्वाबाबत वादविवाद करतो आणि शास्त्र प्रमाणांची अधिकृतता नाकारतो. आपले प्रत्येक कर्म करताना तो स्वतःला स्वतंत्र आणि सामर्थ्यशाली समजतो. आपल्या इतके बल, सामर्थ्य आणि धन इतर कोणाकडेच नाहीत असे त्याला इतर कोणाकडेच नाही असे वाटत असल्यामुळे तो वाटेल तसं वागतो. आणि त्याला वाटतं की आपल्याला कोणीच रोखू शकणार नाही. त्याच्या इंद्रिय तृप्तीच्या आड येणारा कोणीच शत्रू असेल तर त्या शत्रूला स्वबळाव नष्ट करण्याची योजना तो आखतो. म्हणजे कुठे ते किती ती आसुरी प्रवृत्ती बघा, की मग त्याचा नाश करायला कशा प्रकारे मी याचा नाश करू, मग तसे प्लॅन्स करून त्याप्रमाणे त्या व्यक्तीला त्रास दिला जातो. हरे कृष्णा. योजना माताजी वाचू शकते. तानहं द्विषतः क्रूरान् संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजस्रमशुभान् आसुरीष्वेव योनिषु. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणूनच मग आधीच्या अध्यायात आपण बघितलं की कशा प्रकारे त्या त्या योनीमध्ये आणि विविध आसुरी योनीमध्ये की भगवंत अशा नरकामध्ये जाणार आहे, कारण त्यांचे नरकासाठी द्वार उघडलेली असतात. मग त्या प्रकारच्या आसुरी योनीमध्येच त्यांचा निश्चित प्रवेश होतो, कारण जे द्वेषी आहेत, क्रूर आहेत, नराधम आहेत, आसुरी प्रवृत्तीचे आहेत, ते चिरकालासाठी भवसागरामधील विविध अशा आसुरी योनीत त्यांना टाकलं जातं. आणि म्हणून आपण म्हणतो की इथे श्रीमद भागवतातील 3ऱ्या स्कंदामध्ये म्हटले आहे की जीवाला मृत्यूनंतर मातेच्या उदरामध्ये गर्भस्थ केले जाते. तेथे त्याला दैवी शक्तीच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट प्रकारचे शरीर प्राप्त होते. म्हणून भौतिक प्रकृतीमध्ये आपल्याला पशु, कृमी, मनुष्य इत्यादी अनेक प्रकारच्या योनी आढळतात. या सर्व योनींची निर्मिती आकस्मिकपणे होत नसून दैवी शक्तीच्या योजनेनुसार होते. परंतु आसुरांच्या बाबतीत तर त्यांना चिरकाळासाठी आसुरांच्या योनीमध्ये ठेवले जाते आणि अशा प्रकारे ते द्वेषी आणि नराधमच राहतात. अशा आसुरी योनीमधील लोक हे सदैव कामुक, सदैव हिंसक, द्वेषी आणि अपवित्रच राहतात. अरण्यातील अनेक प्रकारच्या शिकाऱ्यांना आसुरी योनीतील मानलं जातं. कारण मग तुम्हाला ऑप्शन्स दिले आहेत हो, झाडी झुडपं आहेत, कारण भाजीपाला ठीक आहे मिळत नाही, अशा गोष्टी आहेत, पण कुठेतरी तिथं रिस्ट्रिक्शन आणि कुठे मनाचा कंट्रोल, नियामकता, कुठेही या गोष्टींचा लवलेश दिसत नाही. हरे कृष्णा. हा मीनल माताजी वाचतील, मग पुढचं तुम्ही माताजी, एकेकाला चान्स. हा हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम प्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. हे कौन्तेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म प्राप्त करीत असलेले असे लोक कधीच माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून असुरांना अशा योनीमध्ये ठेवणे हे भगवंतांच्याच कृपेचे एक दुसरं रूप आहे. कधी कधी भगवंत असुरांचा वध करतात, परंतु असा वध करणे हे असुरांच्या चांगल्यासाठीच असते. कारण वेदांमध्ये म्हटलं आहे की भगवंत ज्यांचा वध करतात तो मुक्त होतो. बघा की अशी ही मुक्ती त्या असुरांना मिळते. जसं शिशुपालाचं उदाहरण आपण बघितलं की शिशुपालाला भगवंतांच्या सुदर्शन चक्राने 101वा अपराध झाल्यानंतर त्याला भगवंतांनी त्यांचा वध केलेला आहे. हिरण्यकश्यपू झालाय, कंस झाले. अशा प्रकारे या सगळ्यांचा नाश म्हणजे कुठेतरी विनाश करणं हे निश्चित आवश्यक आहे. आणि म्हणूनच इतिहासामध्ये रावण, कंस, हिरण्यकश्यपू इत्यादी अनेक असुरांची उदाहरणं आढळतात. या असुरांचा केवळ वध करण्यासाठी भगवंतांनी विविध अवतार धारण केले. म्हणून भगवंतांकडून मारले जाण्याचे भाग्य त्यांना लाभते, त्यांच्यावर भगवंतांचीच कृपा होते. म्हणून कुरुक्षेत्रावरच्या प्रत्येक योद्ध्याला मुक्ती मिळाली, मोक्ष. कारण का? प्रत्यक्ष भगवंत तिथे उपस्थित होते आणि ऋषिकेशांची उपस्थिती ही निश्चित त्याला मोक्ष मार्ग मिळवायला थोडी का होईना हातभार लागत असते. म्हणजे निश्चितच ती त्या मार्गाने जात असते राहतात आणि म्हणूनच त्याप्रमाणे निश्चित ती वाटचाल पुढे केली जाते. हरे कृष्णा. कोण वाचतंय? पुष्पलता माताजी योजना विविधम नरकस्येदम हा द्वार. माताजी वाचा. हा तुम्ही वाचा. त्रिविधं हा. नरकस्वेदेन द्वारनाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतन्न यजेत तजेत. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे.
कारण त्या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मी मगाशी सांगितलं की ही जी आहे ती नरकाला जाणारी दारं आहेत, आणि ही नरकाला काम, क्रोध आणि लोभ ही नरकाला जाण्याची 3 द्वारं आहेत. आणि प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने, जसं आपण म्हटलं 15व्या अध्यायात, ती मुळं छाटून टाकली पाहिजे तो, कारण त्या भौतिक प्रकृतीच्या मध्ये आपण बंधनात अडकतोय. म्हणूनच ती मुळापासून छाटली तरच कुठेतरी ते आपण सोडण्यामध्ये हळूहळू का होईना, ही बिगिनिंग आहे, कुठेतरी ती हळूहळू वाढीस लागू शकते. त्याचप्रमाणे क्रोध आणि लोभ ही सुद्धा नरकामध्ये जाण्याची 3 द्वारं आहेत. आणि मनुष्याने त्याचा निश्चित अगदी काय म्हणतात त्याला ठरवून पूर्णपणे त्याचा त्याग केला पाहिजे. ज्या बुद्धिमान मनुष्याला असुरी योनी प्राप्त करावयाची नाही त्याने या शत्रूचा त्याग करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण हे शत्रू आत्म्याच्या इतक्या थरापर्यंत नाश करू शकतात की त्याला पुन्हा भवबंधनातून मुक्त होण्याचा संभव नसतो. असे हे काम, क्रोध, लोभ म्हणजे ही 3 नरकाची दारं आहेत. आणि त्याप्रमाणे मग शत्रू आत्म्याच्या इतर थरांपर्यंत नाश करू शकतात की त्याला पुन्हा भवबंधनातून मुक्त होण्याचा संभवच असतो. म्हणूनच मग कुठेतरी ती तामसी व्यक्तीची मग तिथे कुठे ते बाहेर पडूच नाही शकत, कर्माला बांधले जातात ना सगळे. आणि म्हणूनच मग इतर थरापर्यंत ठराविक गोष्ट संपली की लिमिट न ठेवता वाटेल तसा त्यांच्याकडून नाश किंवा चुकीच्या गोष्टी या निश्चितच केल्या जातात. हरे कृष्णा. कोण वाचणार? हा वाचते माताजी. हा वाचा वाचा. एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस्ततो याति परां गतिम्. हे कौन्तेया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणूनच नरकाच्या या 3 द्वारातून जो सुटला आहे की ज्याने काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर ही षड्रिपू आहेतच सगळे, पण या तिन्ही द्वारांना जर चुकवायचं असेल तर या सगळ्यापासून स्वतःला नियंत्रित करणं. म्हणून तो रथाचं मला उदाहरण अतिशय सुंदर आवडतं की ते 5 घोडे आहेत, त्यांना त्या मनाने काबूत ठेवले आणि त्या बुद्धीला मनाने काबूत ठेवलेलं आहे. तिथे रथावर आरूढ झालेला आहे आत्मा, आणि त्या आत्म्याकडे लक्ष देणं निश्चित गरजेचं आहे, कारण त्याच्याबरोबर परमात्म्याचाही तिथे वास आहे. आणि म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की वेदोक्त विधानांचे पालन जो करू शकतो, मनुष्य जीवनाच्या नियामक तत्वांचं पालन करून हळूहळू आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरापर्यंत उन्नत होऊ शकते. अशा आचरणाद्वारे मनुष्य कृष्ण भावनेच्या स्तरापर्यंत उन्नत होण्या इतका भाग्यवान असेल तर त्याची यशप्राप्ती ही सुनिश्चित असते. हरे कृष्ण. कोण वाचणार? मीनल माताजी वाचा. हरे कृष्ण. वाचते. हरे कृष्ण. यशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखम न पराम गतिम. जो शास्त्रविधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जिथे ज्ञानाचा अभाव आहे तिथे तिथे काय करणार आहे तो? त्याला कुठलंही म्हटलंय ना त्याने की जर मग म्हटलंय की जर मनुष्याने या विधिविधानाचं पालन केलं नाही आणि आपल्या काम, क्रोध आणि इच्छेला अनुसरून लहरी खातर काम केले तर जीवनामध्ये तो कधीच सिद्धी प्राप्त करू शकत नाही. आणि दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर मनुष्याला तात्विक दृष्ट्या या सर्व गोष्टी जरी माहीत असल्या तरी त्याने आपल्या जीवनात त्याचं आचरण केलं नाही तर मनुष्याला नराधम म्हटलं पाहिजे. त्यामुळे आपण बघतोय, एक मिनिट हा, कामाचं, क्रोधाचं, ओके ठीक आहे. कामकारत हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. जो मनुष्य जाणून बुजून नियमांचं उल्लंघन करतो तो कामाच्या आहारी जाऊन कर्म करत असतो. त्याला माहित नसते की निषिद्ध आहे तरीही तो असे कार्य करतोच. यालाच स्वेच्छाचार असे म्हटले जाते. अमुक गोष्ट केली पाहिजे हे जाणूनही ती तो गोष्ट करीत नाही, म्हणूनच त्याला स्वेच्छाचारी अमुक गोष्ट केली पाहिजे हे जाणूनही तो ती गोष्ट करीत नाही, म्हणूनच त्याला स्वेच्छाचारी की म्हणजे म्हणतात ना त्याला स्वैराचार सगळा, की काय हवं ते कुठल्याही वेळेला करणं किंवा कसंही करणं. असा मनुष्य भगवंतांच्या शिक्षेस पात्र ठरतात आणि त्यांनी मनुष्य जीवनामध्ये प्राप्त करणं, त्यांना मनुष्य जीवनामध्ये प्राप्त करावे याची
करावयाची सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. मानवी जीवन हे विशेष करून जीवन शुद्धी करून घेण्याकरिता असते आणि जो मनुष्य विधिविधानांचे पालन करू शकत नाही तो स्वतःचे शुद्धीकरण करू शकत नाही, त्याला वास्तविक सुखप्राप्तीही होत नाही. अशा प्रकारे तो कुठेतरी बांधला जातोच आहे, पण अमुक गोष्ट केली पाहिजे हे जाणून तो गोष्ट ती करीत नाही आणि त्याला स्वेच्छाचारी, मग एखाद्या गोष्टीने सांगितलं की हे करून बघे किंवा हे केलं तर असं चांगलं आहे, परमेश्वराची प्रार्थना करा आणि चॅन्टिंग करा, पण तिथे कुठेच तो काय म्हणतात ना त्याला, तिथे तो प्रश्नच नसतो, कारण तिथे ज्ञानच नसतं, भगवंतानं जाणलेलंच नसतं. म्हणून अशा प्रकारे हे त्याला वास्तविक सुखप्राप्तीही होत नाही. कारण त्या त्या ज्या काय म्हणतो ना आपण की कामकारता म्हणजे जाणून बुजून नियमांचं उल्लंघन करून कामाच्या आहारी. कारण मग इथे काय दिलंय की सुरुवातीच्याच अध्यायामध्ये की ही व्यक्ती मैथुनातून जग निर्माण झाले असं म्हणते. मग स्वेच्छाचारी आहे व्यक्ती, कुठेतरी सगळ्या गोष्टी की असे मनुष्य भगवंतांच्या शिक्षेस पात्र ठरतात आणि त्यांना मनुष्य जीवनामध्ये प्राप्त करण्याची सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. मानवी जीवन हे विशेष करून जीवन शुद्धी करून घेण्याकरता असते आणि जो मनुष्य विधिविधानांचं पालन करू शकत नाही तो स्वतःचे शुद्धीकरण करू शकत नाही, तसेच त्याला वास्तविक सुख प्राप्तीही होत नाही. हे जाणणं खूप महत्वाचं आहे. म्हणूनच या नरकाची दारं, तिन्ही दारं बंद असली पाहिजेत अशी, नाहीतर मग ती दारं खुललेली असतात आणि निश्चितच त्यातून काय म्हणतात त्याला, नरकाकडे जाण्याचा तो मार्ग दिसत असतो. हरे कृष्णा. योजना माताजी. माताजी वाचो. हा हा, विमल माताजीने वाचू दे. चालेल चालेल, सॉरी, त्यांना दिलं नव्हतं ना मगाशी. वाचा माता. तस्माशास्त्रं प्रमाणं ते कार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रविधानोक्त कर्म कर्तुर्मिहार्हसि. हरी बोल, हरी बोल. हरे कृष्णा. म्हणून हरे कृष्णा. म्हणून मनुष्याने शास्त्री विधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्यांची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्णा. हरे कृष्णा. 15व्या अध्यायामध्ये सांगितलंय की सर्व वेदोक्त विधिविधानांचा उद्दिष्ट श्रीकृष्णांना जाणणे आहे. वेदांचा अभ्यास केला आणि भगवंतांनाच जाणलं नाही तर कसला अभ्यास केला. जर भगवद्गीतेद्वारे मनुष्याने श्रीकृष्णांना जाणून घेतलं आणि भक्तीमध्ये संलग्न होऊन तो जर श्रीकृष्ण भावनेमध्ये स्थित झाला तर त्याने वेदांमध्ये सांगितलेल्या परमोच्च ज्ञानाची प्राप्ती केली आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी हा विधी अत्यंत सुलभ केला आहे. कारण का हो, कलियुगामध्ये हरे नम हरे नम हरे नम केवलम कलऊ नास्ती एव नास्ती एव गतीर अन्यथा. आणि म्हणून हा जो महामंत्र आहे कलियुगाचा यज्ञ आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे राम हरे, राम महामंत्राचं हरे हरे. हा महामंत्र चैतन्य महाप्रभूंनी दिलाय आणि याचं कीर्तन करण्याची, भगवद्गीतेमध्ये संलग्न होण्याची आणि कृष्णप्रसाद ग्रहण करण्याची विनंती केलेली आहे प्रभूंनी. जो मनुष्य या सर्व भक्तिपूर्ण क्रियांमध्ये अप्रत्यक्ष संलग्न झाला आहे त्याने सर्व वेदांचं अध्ययन पूर्वीच केले असल्याचे समजले पाहिजे. त्यांनी निष्कर्षाची योग्य रीतीने प्राप्ती केली आहे. अर्थात कृष्ण भावना भावित नसणाऱ्या आणि भक्तीमध्ये संलग्न न झालेल्या सामान्य लोकांना वादविवाद न करता वेदांनुसार कार्य केली पाहिजे. कारण त्याला ऍक्सेप्ट केलं पाहिजे, त्या वेदांचा अभ्यास केला पाहिजे, त्यानुसार इम्प्लिमेंटेशन, त्यानुसार ते आचरणात आणलं पाहिजे, हे महत्वाचं असतं. आणि म्हणून त्या निष्कर्षांची योग्य रीतीने प्राप्ती केली आहे. अर्थात कृष्ण भावना भावित नसणाऱ्या आणि भक्तीमध्ये संलग्न न झालेल्या सामान्य लोकांना काय करावं आणि काय करू नये, कारण तिथे कुठेही तरी ते डिस्क्रिपन्सी आणि सतत डोक्यामध्ये ते विचार, मग चांगलं वाईट सुद्धा काही ठरवण्याची त्यांची पात्रता नसते. आणि म्हणूनच मनुष्याने वादविवाद न करता वेदांनुसार कार्य केले पाहिजे. त्याला शास्त्र तत्वांचे पालन करणे असं म्हणतात. अपूर्ण इंद्रिय फसवण्याची वृत्ती आणि चुका करणे, या भ्रमित होणे, हे बद्ध जीवनांमध्ये आढळणारे 4 दोष शास्त्रामध्ये आढळत नाहीत. या 4 प्रमुख दोषांमुळे मनुष्य विधिविधाने घालून देण्यास अपात्र ठरतो आणि म्हणून दोषातील असणाऱ्या शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेल्या विधिविधानांचा स्वीकार आणि साऱ्या संत, महंत, आचार्य आणि महात्म्यांनी काहीही बदल न करता केला आहे. एक मिनिट हा.
हे वाक्य मला थोडं खटकतंय. दोषातीत असणाऱ्या शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेल्या विधिविधानांचा स्वीकार साऱ्या संत महंत आचार्य महात्म्यांनी काहीही बदल न करता केलाय. ओके, अच्छा. म्हणून शास्त्रामध्ये याचा जो उल्लेख केलाय, या सगळ्या साधू संतांनी जे तुकारामांचे अभंग आपण बघतो की हे सगळ्या जे उपनिषदांमधलं हे सगळ्याला सोपं करून दिलंय. आणि म्हणून आपण जे म्हणतो की आधीही त्या दोन पक्षांचं उदाहरण दिलेलं आहे, त्याचप्रमाणे मानव समाजामध्ये भगवंतांना जाणण्याच्या तत्वाला विरोध करणे हेच सर्व प्रकारच्या पतनाचं मूलभूत कारण आहे. मनुष्य जीवनातील हाच घोर अपराध आहे. म्हणून भगवंतांची मायाशक्ती आपल्याला सदैव त्रिविध ताप देत असते. ही मायाशक्ती त्रिगुणात्मिका आहे. भगवत ज्ञानाचा मार्ग मोकळा होण्यापूर्वी मनुष्याने निदान सत्वगुणांमध्ये तरी स्थित झाले पाहिजे. सत्वगुणांच्या आदर्शांपैकी प्रगत झाल्या विना मनुष्य रज आणि तमोगुणांमध्येच राहतो आणि हेच त्यांच्या आसुरी जीवनाचं कारण असतं. जे रजोगुणी आणि तमोगुणी आहेत ते शास्त्र साधू आणि शास्त्र साधू आणि योग्य भगवत ज्ञानाचा उपहास करतात. ते आध्यात्मिक गुरुच्या आदेशाची अवज्ञा करतात. शास्त्रविधींची पर्वाही करत नाहीत. भक्तीचा महिमा ऐकण्यासाठी ते भक्तीकडे आकृष्ट देखील होत नाहीत. याप्रमाणे स्वतःच्या उन्नतीचा मार्ग ते स्वतः निर्माण करतात. हे मानवी समाजाच्या काही प्रगतीपथावर सॉरी मानवी तथापि मनुष्याला हो जरी सर. प्रगतीपथावर किंवा सर्वोच्च स्थितीपर्यंत नेणारा योग्य आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरु प्राप्त झाला तर त्याचं जीवन यशस्वी होतं. हे प्रत्येक ठिकाणी उल्लेख आहे. हे सगळं असंच मिळणार नाही हो, त्या उत्तम आध्यात्मिक गुरुतर्फे. म्हणून जय हो डिसायप्लिक सक्सेशन, श्रीला प्रभुपाद की जय, की ज्यांच्या मार्गदर्शनाने आपल्याला हे अमूल्य ठेवा असा जो मिळालेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे भगवद्गीतेच्या दैवासुर संपद विभाग योग या 16व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा. काही मला फॉन्ट आणि हे जरा मला चष्म्याचं थोडं एनिवे, इथे आपण अध्याय संपवलेला आहे, 16वा अध्याय. खूप कळायला मला नाही वाटत तुम्हाला खूप कठीण वाटला असेल, कारण इथे दैवी गुण सांगितलेत आणि नंतर सगळे आसुरी स्वभाव सांगितलेले आहेत. हे आसुरी स्वभाव पण वेगवेगळ्या काही मार्गाने ज्या आसुरी प्रवृत्ती आणली जाते त्यांच्यामध्ये, तर त्या गोष्टी निश्चितच जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. माताजी, आपण रजोगुणात येतो म्हणजे आसुरी प्रवृत्तीमध्ये येतो का? काय काय आपण रजोगुणात येतो ना? हा, पण आता कसं आहे ना माताजी, सत्व रज आणि तम. मग सत्व गुण खूप कमी दिसतो, म्हणजे आपण म्हणतो ना ते ज्ञानाने आणि तत्वानी बांधलेले आहेत. तिथे कुठेतरी आपण तिच्यामध्ये पायरी हळूहळू चढतोय. पण रजोगुण काय आहे? रजोगुण पूर्ण अपेक्षा, कामना, वासना याच्यात आहे. तिथे कुठेतरी तो शुचिरभूतपणा आहे थोडासा माताजी. तिथे कुठेतरी पुण्यकर्म केलं जात आहे, चांगल्या गोष्टी केल्या जात आहेत. पण तमोगुण जो आहे ना, तमोगुणाकडे जर, म्हणून तिथे 14व्या अध्यायात बघितलं बघा, असं पण रस्सिखेच आहे. जिथे कधी कधी सत्वगुणांचं डॉमिनन्स असतं तेव्हा रजोगुण आणि तमोगुण यांचा प्रभाव कमी असतो. रजोगुण म्हणून दिवसाच्या पूर्ण दिवसामध्ये सुद्धा म्हटलंय बघा की सकाळची जी ब्रह्ममुहूर्तापासून 9 वाजताची वेळ ही सत्वगुण आहे. 9 ते 5 क्रियाशील असतो आपण, त्यामुळे आपण रजोगुणात असतो. काहीतरी मिळवणं, काहीतरी हे पाहिजे ते पाहिजे, त्या मिळवण्याच्या ह्याच्यात असतो. आणि मग जी तामसिकता आहे ती रात्री 9 नंतर आपण सगळे निद्रेच्या आहारी जात असतो. आणि म्हणून ती सगळं आळस आणि ती सगळी त्या प्रकारचं असं या दिवसाचं सगळं हे केलेलं आहे. आणि मग पुन्हा ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण जे चॅन्टिंग तेव्हा केलं पाहिजे या गोष्टीला आहे. मग तमोगुण आपण म्हणता नाही येणार माताजी. रजोगुणाला जर आपण जास्तीत जास्त चांगल्या रीतीने, म्हणून आपल्याला हे आपण सद्भाग्य आपलं की आपल्याला हे असोसिएशन मिळालंय, म्हणून आपण कुठेतरी सात्विकतेकडे हळूहळू वाटचाल करतो. जरी आपल्या मनामध्ये वाटचाल सगळी करतो. वासना अपेक्षा आहे, मग तमोगुणाकडे जाण्याचा ऍटलिस्ट आपण या ज्ञानामुळे आपण त्याच्यात नाही. म्हणून तर दुसऱ्या अध्यायात म्हटले ना, कामात क्रोधो विजयते. काम, क्रोध आणि वासना, मग कधीच बुद्धीचा नाश होतोय, कधी पतन होतंय हे माणसाला कळत नाही. कारण तिथे फक्त आसक्ती नुसती वाटत नाही, मग ती म्हणजे फक्त आवडतंय असं नाही, इच्छा नाही, मग ती आसक्तीत, मग कुठेतरी ती आसक्ती क्रोधामध्ये, कामवासनेमध्ये, अशा प्रकारे ती कधी बदलत जाते. म्हणून त्या रजोगुणालाच वेळेत पायंडा घालायचा आहे. आणि म्हणून त्याला जे असोसिएशन, म्हणून त्याला तिथे त्या मनाला माइंड करायचंय. तिथे आपल्याला त्या गोष्टी, चांगल्या गोष्टी आचरणात आणायच्या आहेत, की जेणेकरून आपण सात्विक ते वळी वळून मग गुणातीत होऊन भगवंतांच्या धामाला लवकरात लवकर परत जायचं.
अजून एक प्रश्न आहे माताजी, आपल्याला 6व्या श्लोकामध्ये सांगितलंय की वेदांमध्ये सांगण्यात आले की देव आणि दानव दोघांचाही प्रजापतींपासून जन्म झाला. हो हो बरोबर. आता आपण म्हणतो बरोबर. की बीजदाता हो. पिता जे आहेत ते कृष्ण, पुरुषोत्तम भगवान कृष्ण आहेत. मग बरोबर. कृष्णांपासून ह्यांची उत्पत्ती झाली ब्रह्मदेवाची. हा. हा, तर त्याच्या पुढचं थोडं सांगता येईल का, म्हणजे प्रजापती कसे आणि मग त्याच्या पुढे देव आणि दानव कसे, येस, सांगता म्हणजे ती येईल. साखळी सांगता येईल का? हा, येस असं. येस. मला थोडासा वेळ द्या. म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना, तर गोलोक वृंदावनाचा, सॉरी, गोलोकधामाचा आपण जेव्हा करणार आहोत, याला थोडासा अजून विस्तृत सांगायला लागेल. ती माहितीही मी प्रॉपरपणे तुम्हाला सांगून मी शेअर नाही करणार. आपण याची चर्चा करू. आपण आता संपतच आलो आहोत, 16वा अध्याय झालाय. तर मी नक्की हो, गोलोक चार्टचे मी ठरवलेलं आहे की ऍटलिस्ट एक 2 ते 3 लेक्चर्स घेऊया. त्याच्यामध्ये मी लिहून ठेवते, तर आपण ही गोष्ट चर्चा करूया की कशा प्रकारे ही निर्मिती झालेली आहे आणि भगवंतांपासून आहे आणि प्रजापतीपासून देवदानव, हे सगळे नक्की ज्याचा भागवताचा पण संदर्भ आहे माताजी. तर मला थोडंसं आज क्षमस्व, कारण पुन्हा 5:30ला प्रभूजींबरोबर मीटिंग ठेवली आहे मंदिराची, त्याच्यामुळे याच्यातली थोडीशी चर्चा विस्तृत होईल. तर आपण नक्की त्या गोलोकाच्या वेळेला, गोलोक चारच्या वेळेला ही आपण चर्चा करू लवकरच. आता एक मला वाटतं एक 4 ते 5 येतात, आपला 18वा अध्यायापर्यंत आपण पूर्ण करू. आणि नक्कीच आपण लवकर, मग मी 2 ते 3 सेशन्स तुमचे नक्की गोलोकावर घेईन. ठीक आहे माताजी, काही हरकत चालेल आहे? माताजी. चालेल ना? नाही नाही, पूर्ण चालेल. चालेल चालेल माताजी, मला चालेल. अजून एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला, हा पण बोल. म्हणजे रेकॉर्डिंग बंद करा असं. हो चालेल चालेल, आपण रेकॉर्डिंग बंद करू. बाकी प्रश्न असतील तर नंतरच घेता येतील.